हॅलो फ्रेंड्स, वेलकम बॅक टू माय चॅनल. लर्निंग स्कूल मराठी या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. गाईज, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बी या अल्फाबेटपासून सुरुवात होणारे 100 इंग्लिश वर्ड्स पाहणार आहोत. चला तर मग उशीर न करता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओ आवडला तर प्लीज एक लाईक करा. चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. गोंधळून टाकणे, बॅफल. बॅफल म्हणजेच गोंधळून टाकणे. सौंदर्यकार, ब्युटिशियन. ब्युटिशियन, सौंदर्यकार. कष्ट किंवा श्रम करणे, बीवर. बीवर म्हणजे श्रम करणे. मत्सर किंवा तिरस्कार करणे, बिग्रज. बिग्रज म्हणजे तिरस्कार करणे. भिकारी किंवा याचक, बेगर. बेगर म्हणजेच भिकारी किंवा याचक. सतावणे किंवा छळणे, बीडेविल. बीडेविल म्हणजे छळणे किंवा सतावणे. कमीपणाचे, बिनीथ. बिनीथ म्हणजे कमीपणाचे, बिनीथ. हीन किंवा कमी लेखणे, बिलिटल. बिलिटल म्हणजे कमी लेखणे. कुरबुर होणे, बिकर. बिकर म्हणजेच कुरबुर होणे. द्विपक्षीय करार, बायलॅटरल. बायलॅटरल द्विपक्षीय करार. जादूटोना, बिविथ. बिविथ गोंधळात टाकणे किंवा भांबावणे, बिविल्डर. बिविल्डर म्हणजे गोंधळात टाकणे, बिविल्डर. अपरिचित, बिझार. बिझार म्हणजे अपरिचित. नेक्स्ट आहे अडथळा किंवा कुंपण, बॅरियर. बॅरियर. बॅरियर म्हणजे अडथळा. सीमा किंवा कडा, बॉर्डर. बॉर्डर म्हणजेच सीमा. ब्रुटल. ब्रुटल म्हणजे क्रूर. ब्रुटल म्हणजे क्रूर. नेक्स्ट आहे गाईज ब्रिलियंट, हुशार किंवा अति तेजस्वी, ब्रिलियंट. ब्रिलियंट. ओझे, बर्डन. ओझे, बर्डन. नेक्स्ट आहे धाडसी किंवा शूर, ब्रेव. ब्रेव म्हणजेच धाडसी. फुलपाखरू, बटरफ्लाय. बटरफ्लाय, फुलपाखरू. शरीर, बॉडी. बॉडी म्हणजेच शरीर. नेक्स्ट आहे टोपली, बास्केट. बास्केट, टोपली. उकळणे, बॉईल. बॉईल, उकळणे. न्याहारी किंवा नाश्ता, ब्रेकफास्ट. ब्रेकफास्ट म्हणजे न्याहारी किंवा नाश्ता. झाडाची साल, बार्क. बार्क म्हणजेच झाडाची साल. आंधळा, ब्लाइंड. ब्लाइंड म्हणजेच आंधळा. सुरू किंवा आरंभ, बिगिन. बिगिन म्हणजे सुरू किंवा आरंभ. वाकणे किंवा लवणे, बेंड. बेंड. तपकिरी, ब्राऊन. तपकिरी, ब्राऊन. म्हैस, बफेलो. म्हैस, बफेलो. बहिष्कार. बहिष्कार, बायकॉट. बायकॉट, बहिष्कार. वर्तन किंवा वागणूक, बिहेव. बिहेव म्हणजे वागणूक. घोंगडी, ब्लँकेट. ब्लँकेट म्हणजेच घोंगडी. आरोप किंवा द्वेष, ब्लेम. ब्लेम. स्फोट, ब्लास्ट. ब्लास्ट म्हणजेच स्फोट. निशान किंवा झेंडा, बॅनर. बॅनर म्हणजेच निशान. वाद्यवृंद, बँड. बँड म्हणजेच वाद्यवृंद. शेजारी किंवा बाजूला, बिसाइड. बिसाइड. सीमा किंवा कट, बॉर्डर. बॉर्डर, सीमा किंवा कट. लाकडाचा ठोकळा, ब्लॉक. ब्लॉक. प्रियकर, बॉयफ्रेंड. बॉयफ्रेंड, प्रियकर. द्वारे किंवा जवळून, बाय. बाय. माणूस किंवा इसम, ब्लोक. ब्लोक. जीवनवृत्तांत किंवा चरित्र,
बायोग्राफी, बायोग्राफी. मेंदू किंवा बुद्धी, ब्रेन, ब्रेन. अस्तित्व, बीइंग, बीइंग म्हणजेच अस्तित्व, बीइंग. मोठा, बिगर, बिगर, मोठा. शाखा किंवा फाटा, ब्रँच, ब्रँच म्हणजेच शाखा. जन्म किंवा जन्मापासून, बॉर्न, बॉर्न म्हणजे जन्म. सुरुवात, बिगिनिंग, बिगिनिंग म्हणजेच सुरुवात. आधार किंवा पाया, बेस, बेस म्हणजेच आधार. सर्वोत्तम म्हणजे बेस्ट, सर्वोत्तम, बेस्ट. कंटाळवाणा, बोरिंग, बोरिंग म्हणजेच कंटाळवाणा. बॅट, वटवागुळ, बॅट, वटवागुळ. नेक्स्ट आहे बनावट किंवा हरामखोर, बास्टर्ड, बास्टर्ड. रुबाब किंवा ढंग, बेअरिंग, बेअरिंग म्हणजे रुबाब. तुळई, बीम, बीम म्हणजे तुळई. नेक्स्ट आहे वाडगा किंवा वाटी, बाउल, बाउल यालाच वाडगा असे म्हणतात. मालक किंवा हुकूमत चालवणे, बॉस, बॉस. थाप मारणे, ब्लफ, ब्लफ म्हणजेच थाप मारणे. पदवीधर किंवा अविवाहित, बॅचलर, बॅचलर. बचर, मांस विकणारा, बचर, बचर म्हणजे मांस विकणारा. शय्यागृह, बेडरूम, बेडरूम झोपण्याची खोली. इमारत, बिल्डिंग, बिल्डिंग, इमारत. प्रसारण, ब्रॉडकास्ट, प्रसारण, ब्रॉडकास्ट. गुंडी किंवा विजेची घंटी, बटन, बटन म्हणजेच विजेची घंटी. तुटलेली किंवा मोडलेली, ब्रोकन, ब्रोकन. प्रेमभंग, ब्रेकअप, ब्रेकअप, प्रेमभंग. बंधन किंवा शृंखला, बॉन्ड, बॉन्ड, बंधन. पार्श्वभूमी, बॅकग्राऊंड, बॅकग्राऊंड, पार्श्वभूमी. मस्तक लावणे किंवा पुढे वाकणे, बो, बो म्हणजे वाकणे. प्रजनन, ब्रीडिंग, ब्रीडिंग म्हणजेच प्रजनन. तपकिरी, ब्राऊन, ब्राऊन, तपकिरी. भांडण किंवा झगडा, ब्रॉल, ब्रॉल म्हणजे झगडा किंवा भांडण. पुरणे, बरीड, बरीड म्हणजे पुरणे. वाईट, बॅड, वाईट, बॅड. संतुलन किंवा शिल्लक, बॅलन्स, बॅलन्स म्हणजे संतुलन किंवा शिल्लक. बंदी किंवा प्रतिबंध म्हणजे बॅन, बॅन. खंडित किंवा भंग, ब्रेक, ब्रेक. भाकरी किंवा पाव, ब्रेड, ब्रेड. श्वास, ब्रेथ, ब्रेथ, श्वास, ब्रेथ. वधू किंवा नवरी मुलगी, ब्राइड, ब्राइड, वधू. दलाल, ब्रोकर, ब्रोकर म्हणजेच दलाल. जुडूप, जुडूप. बुस्केट, बुस्केट म्हणजे जुडूप. बट, परंतु किंवा पण, बट, बट. रक्त, ब्लड, रक्त, ब्लड. अगोदर किंवा आधी, बिफोर, बिफोर. लोणी, बटर, लोणी, बटर. हुशार किंवा अति तेजस्वी, ब्रिलियंट, ब्रिलियंट म्हणजे हुशार. खरेदी, बाय, बाय म्हणजे खरेदी करणे. संबंधित, बिलॉंग, बिलॉंग
म्हणजेच संबंधित. दोन्ही बोथ, दोन्ही बोथ. कारण बिकॉज, कारण बिकॉज, कारण. सुंदर ब्युटिफुल, सुंदर ब्युटिफुल, ब्युटिफुल. विश्वास बिलीव, बिलीव म्हणजेच विश्वास. यांच्यातील बिटवीन, बिटवीन यांच्यातील. घड किंवा घोस बंच, बंच म्हणजे घोस. जळणे किंवा जाळणे बर्न, बर्न. पुरणे बेरी, बेरी पुरणे. व्यस्त किंवा मग्न बिझी, बिझी म्हणजे व्यस्त. पाठीमागे बॅकबाईट, बॅकबाईट म्हणजे पाठीमागे. दिवाळखोर बँकरप्ट, बँकरप्ट म्हणजे दिवाळखोर. अस्वल बियर, बियर अस्वल. उल्लंघन करणे ब्रीच, ब्रीच म्हणजेच उल्लंघन. क्रूर ब्रुटल, ब्रुटल म्हणजे क्रूर. हे बी मधमाशी, बी, बी डबल ई, बी, बी म्हणजे मधमाशी. पोट बेली, बेली म्हणजे पोट. झाडू किंवा केरसुनी ब्रूम, ब्रूम, ब्रूम म्हणजे झाडू. आणणे ब्रिंग, ब्रिंग म्हणजे आणणे. वांगी ब्रिंजल, वांगी ब्रिंजल. उभारणे किंवा बांधणे बिल्ड, बिल्ड म्हणजे उभारणे. केळी बनाना, केळी बनाना. पैज लावणे बीट, बीट म्हणजे पैज लावणे. निळा ब्ल्यू, निळा म्हणजेच ब्ल्यू. उधार घेणे बॉरो, बॉरो म्हणजे उधार घेणे. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक जरूर